जय हिंद मित्रांनो, काही बेसिक प्रश्न आहेत ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक गरजेचं आहे। त्या अनुषंगाने मी तुम्हाला 5 प्रश्न सांगत आहे। प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? मुंबई। दुसरा प्रश्न, भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? नरेंद्र मोदी। प्रश्न तिसरा, गीतांजली या प्रसिद्ध काव्याचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर। मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळा पेपरला आलेला आहे, त्या अनुषंगाने तुम्ही याकडे जरा लक्ष द्यावे। प्रश्न चौथा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? मोर। प्रश्न पाचवा, जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले? उत्तर लाल बहादूर शास्त्री। जय हिंद मित्रांनो, अशाच प्रश्नांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, लाईक करा। जय हिंद, थँक्यू।